कैरी, त्यात फोडणीची कैरी। तोंडाला पाणी सुटलं ना? उन्हाळ्याची चाहूल आणि कैरी हे कॉम्बिनेशनच काही और आहे। चला तर वेळ न घालवता आता आपण रेसिपी पाहूयात। कैरी स्वच्छ धुवून तिचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत। कैरीचे काप एका बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे। नंतर थोडीशी हळद आणि लाल तिखट घ्यायचं आहे। यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, त्यामुळे कैरीचा आंबट गोडपणा खूपच छान लागतो। हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। फोडणी देण्यासाठी तेल गरम करून घ्यायचे आहे। त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे। नंतर जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे। जिरे मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर गॅस बंद करायचा आहे। नंतर ही फोडणी कैरीचे काप ठेवलेल्या बाउलमध्ये टाकायची आहे। तयार झालेली आहे आपली फोडणीची कैरी। आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर सबस्क्राईब नक्की करा। शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका। आणि वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।